नमस्कार, मी स्नेहा परब। आज मी तुम्हाला गूळ आणि खोबऱ्याचं सारण घालून गव्हाच्या पिठाच्या तळलेल्या करंज्या दाखवणार आहे। ही आमच्या कोकणामध्ये सणांच्या दिवशी हा गोड पदार्थ बनवतात, तो मी आज तुम्हाला दाखवणार आहे। त्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य मी इथे कणिक मळून घेतली आहे। आपल्याला जे पारी बनवायची करंजीसाठी त्यामध्ये मी 1 बाउल पीठ घेतले आणि त्याच्यामध्ये मी 2 चमचे मोठे चमचे रवा टाकलाय आणि ते घट्ट मळून घेतलंय। अर्धा तास आपण हे मळून ठेवायचंय। मी हे आधीच मळून ठेवलंय, त्यात 2 चमचे रवा घालून। त्यानंतर आपल्याला सारण बनवायचं। सारणासाठी आपल्याला 1 बाउल ओलं खोबरं, किसलेला ओला नारळ, त्याच्यापेक्षा थोडं कमी गूळ तुमच्या आवडीप्रमाणे, किती गोड लागतं त्याप्रमाणे। मी इथे पाऊण वाटी गूळ घेतलाय। त्यानंतर वेलची आपण इथे बारीक करून घेतली। मी साखर टाकून वेलची जरा बारीक करून घेतली, चांगली बारीक होते ती। आणि ड्रायफ्रुट्स घेतले तिथे। हे मी इथे तीळ घेतले आणि काजू आणि चारोळ्या। हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल, पण ते टाकल्यानंतर जरा चवीला छान लागतात म्हणून मी इथे घेतले ते नाही टाकलं तरी चालेल। आता मी हे सारण तयार करून घेणार आहे आधी। आता आपण यामध्ये आधी पहिलं खोबरं घेणार आहोत या पातेल्यामध्ये किंवा टोपामध्ये। त्यात आपण हे गूळ मिक्स करणार। मी ते 1 बाउल खोबरं घेतलंय, तर आता हे गूळ थोडं कमी जास्त तुम्ही करू शकता। जरा जास्त गोड असलं की जरा चव छान लागते त्या करंज्यांना, कारण गव्हाची पारी येणार आहे वरती। आणि आता हे ड्रायफ्रुट्स आहे ते आपण नंतर घालणार आहोत आणि ही वेलची पण थोड्या गूळ वितळल्यानंतर आणि थोडं खोबऱ्याचं पाणी आटल्यानंतर आपण ते सर्व टाकणार आहोत। आता हे आपण मिक्स करून घेणार आहोत इथे। मिक्स करून आता आपण हे गॅसवर चांगलं कढवून घेणार आहोत घट्ट होईपर्यंत। गूळ आणि खोबरं चांगलं मिक्स व्हायला हवं ते। जसं आपण मोदकांचं आतमधलं सारण बनवतो त्याप्रमाणे हे सारण बनवायचं आहे आपल्याला। आता आपण सारण करून घेऊया। गॅस आपल्याला थोडं मीडियम करायचं आहे आणि गूळ आणि खोबरं आपलं हे वितळायला हवं आहे। गूळ यामध्ये, खोबऱ्यामध्ये बारीक गॅसवर आपल्याला हे करायचं आहे। गूळ पूर्ण वितळून घ्यायचं आहे। आपल्याला हे गूळ वितळलंय चांगलं, थोडं घट्ट व्हायला हवं हे सारण। गुळाचं पाणी सुटलंय, गुळाला आणि खोबऱ्याचं सुद्धा पाणी आहे। गुळ आणि खोबऱ्याचं हे पाणी पूर्ण आटायला हवंय आपल्याला, नाहीतर मग आपण ती करंजी करताना पारीमध्ये जेव्हा हे सारण भरणार ते सर्व पाणी, गुळाचं पाणी आणि त्या खोबऱ्याचं पाणी असं बाहेर येतं मग ते, आणि व्यवस्थित वाटत नाही ते। चांगलं घट्ट व्हायला हवं हे। गुळ आणि खोबऱ्याचं पाणी आटायला आलं। आता आपण हे ड्रायफ्रुट्स टाकूया। हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवे तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकलात तरी चालेल। या इथे मी चारोळ्या, काजू आणि तीळ, खसखस टाकली तरी चालेल, त्याने पण चव छान लागते। हे चवीसाठी मी टाकलंय, तुम्हाला हवं असं टाकू शकता, नाही टाकलात तरी चालेल। आता हे चांगलं होत आलंय सारण आपलं। आता याच्यामध्ये आपण आता कुटलेली आपण वेलची आहे ती टाकणार आहोत। वेलची आणि मी थोडं साखर घालून वेलची वाटली होती, जेणेकरून ती बारीक व्हायला हवी म्हणून। आणि चांगलं घट्ट करायचं आहे आपल्याला, जास्त पातळ ठेवायचं नाहीये, पाक सुद्धा करायचा नाही, म्हणजे असं घट्ट, म्हणजे एका जागेवर असं राहील असं ठेवायचं आहे ते। आता यातलं पाणी पूर्ण आटलंय, हे आपलं सारण तयार झालं। मी आता गॅस बंद करते। आता आपण पारी करायला घेऊया। आता आपण हे जे पीठ मळून घेतलेलं मगाशी, मी 1 बाउल पीठ घेतलं, त्याच्यामध्ये 2 चमचे रवा टाकलाय आणि असं घट्ट असं मळून घेतलंय। अर्धा तास झालाय। हे चांगलं मळून घ्यायचंय। आता आपण याच्या लाट्या लाटून घेणार आहोत। आपण हे पुरीप्रमाणे जास्त पातळही नाही, जास्त जाडही नाही, अशा आपल्याला एवढ्या अशा मी 10 ते 12 करून घेते। मग आपण त्याच्यानंतर सारण भरूया। आणि हे आपल्याला छोटे छोटेच करायचे, जास्त मोठ्या करायच्या नाहीये, हे छोटेच चांगल्या वाटतात, दिसायलाही छान दिसतात छोट्या, आणि जास्त गोड असल्यामुळे जास्त मोठी अशी खाल्ली जात नाही। अशा प्रकारे आपण ह्या पूर्ण सर्व लाट्या करून घेतल्या। आता आपण हे सारण त्याच्यामध्ये भरणार आहोत आणि करंजीचा आकार त्याला देणार आहोत आपण। आता आपण हे असे 4-4 एका ह्याच्यावर लावणार आहोत इथे।
याच्या पुऱ्या करून घेतल्या आहेत त्या आणि यात आपण आता हे सारण भरायचं आहे। सारण भरण्याचं तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त, काही लोकांना भरगच्च भरलेलं आवडतं, काही लोकांना कमी आणि ते थोडं गव्हाची पारी असली तरी छान लागतं ते। मी ते मीडियम भरणार आहे, जास्तही नाही आणि कमीही नाही। आणि यामध्ये जे ड्रायफ्रूट्स घातले ते तुमच्या आवडीप्रमाणे, तुम्हाला जर नको असते तर नाही घातलं तरी चालेल आणि हवे असते तर तुम्ही अजून याच्यामध्ये खसखस सुद्धा घालू शकता। मी ते खसखस नाही, तीळ घातले आहेत मी। खाताना दाताखाली आल्यानंतर ते छान लागतं ते। असं भरून झाल्यानंतर आता आपण ही अशी दुमडायची ती, त्याचे पाणी तेल बिल काही लावायची गरज नाही कारण ते आपोआपच चिटकलं जातं ते। असं दाबायचं हाताने ते, जसे करंज्या करतो दिवाळीमध्ये सेम तसंच आहे। असं दुमडून घेतल्यानंतर आता आपण या चिरण्याच्या सहाय्याने आपण ते कापून घेणार आहोत। अगदी कॉर्नरला कापायचं कारण भरपूर सारण भरले आपण, त्यामुळे थोडी पारी पण थोडी लागायला पाहिजे। नुसतं गोडच लागलं तर खायला मजा येत नाही। मग यामध्ये रवा टाकल्यामुळे त्या जरा खुसखुशीत होणार आहे। जास्त पातळही करायचे नाही तर मग त्या चिकटणार मग खाली। आपण दिवाळीला करंज्या करतो सेम, फक्त सारण याच्यामध्ये गूळ आणि खोबऱ्याचं, गूळ आणि ओलं खोबरं आणि वेलची ड्रायफ्रूट्स तुमच्यावर आहे सर्व ते। होतातही पटकन, त्या जास्त वेळही लागत नाही। आपण आता सर्व आपल्या या करंज्या तयार झाल्या। आता आपण तेल गरम करत ठेवलंय। तेल गरम झाल्यानंतर आपण मीडियम गॅस करणार आहोत आणि नंतर आपण ते तळणार आहोत, कारण नाहीतर कच्च्या राहतील त्या। त्यासाठी आपण मीडियम गॅसवर आपण हे तळणार आहोत। आता आपलं तेल चांगलं तापलं आहे, पण आता हे तळून घेऊया। चांगला खरपूस होईपर्यंत तळायचे आहेत, अगदी लालसर। गॅस मीडियम करायचा आहे आपल्याला, जास्त मोठा करायचा नाही कारण ते लवकर बाहेरून लालसर दिसतील आणि आतमध्ये त्या कच्च्या राहतील। मग त्यासाठी आपल्याला मीडियम गॅसवर तळायचे आहेत चांगल्या, म्हणजे रवा टाकल्यामुळे चांगल्या खुसखुशीत होतात त्या। 1 बाउल गव्हाचं पीठ, 2 चमचे रवा आणि थोडंसं चिमूटभर मीठ चवीपुरता, असं घट्ट मळायचं आहे आपल्याला ते। आणि गोळा मळून नंतर अर्धा तास आपल्याला ठेवायचा आहे तो, त्यानंतर रवा चांगला फुगून येतो तो। त्यानंतर आपल्याला हे करायला घ्यायचं, मग छान खुसखुशीत होतात ते। आता आपल्या झाल्या आहेत, दोन्ही बाजूने छान लालसर झाले आणि मस्त खुसखुशीत झाले। करतानाच आवाज येतो त्याचा। चांगलं तेल आपण गाळून घेणार आहोत, तोपर्यंत आपण दुसऱ्या सोडूया आतमध्ये। गॅस मीडियमच करायचं आहे, तेल छान तापलं आहे अगदी आपलं। ते तळायला वेळ लागत नाही, या पटकन तळल्या आता। खरपूस तळायचे आहेत लालसर होईपर्यंत, म्हणजे चव छान लागते खाताना। मग हे असे पदार्थ आमच्याकडे गणेश चतुर्थी दिवशी करतात किंवा 11 दिवसाचे गणपती असतात, त्यावेळेला रोज काहीतरी गोड करावं लागतं। त्यामुळे असे हे वेगवेगळे पदार्थ, त्यातलाच हा एक प्रकार। ओल्या नारळाच्या करंज्या करायला अगदी सोप्या आणि खायला एकदम मस्त। साहित्यही मोजकंच लागतं, गूळ, खोबरं, कणिक आणि तेल तळायसाठी, जायफळ, वेलचीची पूड, ड्रायफ्रूट्स तुम्हाला हवे असतील तर तुम्ही घालून। नुसतं गूळ आणि खोबऱ्याचं पण ते छान लागतं सारण, पाहिजे जसं नाही आहे ते। अशा प्रकारे आपल्या ह्या गूळ आणि खोबऱ्याचं सारण घालून केलेल्या करंज्या तयार झाल्या। तर तुम्ही नक्की करून बघा, खूपच छान लागतात चवीला या। माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा। माझे लेटेस्ट अपडेट हवे असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। आता आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार।